किचन्समध्ये आज आपण गोबी पराठा करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी किसलेला फ्लावर, 1 बॉईल केलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले लसूण, बारीक चिरलेले आल्याचे तुकडे, अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, 2 टेबलस्पून पावभाजी मसाला, 1 टेबलस्पून काश्मीरी चिली पावडर, कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेला कढीपत्ता, पराठा लाटण्यासाठी तांदळाचं पीठ, तयार कणिक, चवीसाठी साखर, चवीनुसार मीठ, बटर किंवा तेल। फोडणीसाठी जिरं, मोहरी, हिंग। प्रथम आपण 1 चमचा तेल टाकून मोहरी, जिरं, कढीपत्ता, या फोडणीत आपण बारीक चिरलेला लसूण, आल्याचे तुकडे, हळद, आणि हिंग। थोडंसं परतून घेऊया। फ्लावर घालून घेऊया आपण। मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं। धने पावडर, जिरा पावडर, कांदा, पावभाजी मसाला, चिली पावडर। आता चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं। चांगलं एक जीव करून घेऊया। चांगलं मिक्स झालं की थोडा वेळ झाकण ठेवून वाफवून घेऊया भाजी। आपली भाजी तयार झालेली आहे। आता आपण त्यामध्ये बटाटा स्मॅश करून घालूया। चवीसाठी साखर पण घालून घेऊया।
चांगलं स्मॅश करून घेऊया. पुदिना घालूया आणि कोथिंबीर. पुदिना सगळ्यात शेवटीच घाला कारण त्याची चव छान येते. ही आपली पराठ्याची भाजी तयार झालेली आहे. आता थोडी गार होऊन झाल्यानंतर आपण पराठे लाटून घेऊया. आता आपण पराठे लाटून घेऊया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा गोळा घेऊन त्याची एक छोटी पोळी लाटून घेऊया. या पोळीला थोडंसं तेल लावून घेऊया. आणि आता आपण भाजी घेऊया. थोडा भाजीचा असा गोळा करून घेऊया. सर्व बाजूने तोंड बंद करून घेऊया. थोडं त्याला पीठ लावून घेऊया. थोडं हाताने प्रेस करूया. आता हलक्या हाताने लाटून घेऊया. आपला पॅन गरम झाला आहे. आता थोडंसं तेल लावून घेऊया. बटर टाकून सगळीकडे लावून घेऊया.
पराठा चवीला छान लागतो. मस्त लालसर भाजून घ्यायचा. गोबी पराठा तयार झालेला आहे.